संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे कोकण दौऱ्यावर आलेत। यावेळी त्यांनी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेला भेट दिली। जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी आणि उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी त्यांचं स्वागत केलं। बँकेचे संचालक प्रकाश बोडस, विद्याप्रसाद बांदेकर, व्हिक्टर टॉन्टस, नीता राणे, प्रज्ञा ढवण आदी संचालक उपस्थित होते। यावेळी म्हात्रे यांनी जिल्हा बँकेचं कौतुक केलं, तर वर्षभराच्या आत शिक्षकांचे प्रश्न सोडवणार असा शब्द कोकण 7 लाईव्हशी बोलताना दिलाय। पाहूया। आज आमदार झाल्यानंतर दुसऱ्यांदा मी या ठिकाणी आलो आहे। ज्यावेळेला माझ्या निवडणुकीचा रिझल्ट 2 तारखेला लागला, त्यानंतर लगेच 4 तारखेला मी या ठिकाणी ज्यांनी मला मदत केली आहे त्या सर्वांना एक धावती भेट दिली होती। आणि त्यानंतर लगेच अधिवेशन लागलं। अधिवेशन संपल्यानंतर शिक्षकांच्या अनेक प्रश्नांना मी वाचा फोडलेली आहे आणि अनेक शिक्षकांची प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत, ती सुटावीत आणि ज्यांनी मला मदत केली आहे त्या कार्यकर्त्यांची एक भेट घ्यावी या उद्देशाने आज मी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलेलो आहे। आताच जवळजवळ 150-200 शिक्षकांच्या उपस्थितीमध्ये शिक्षण अधिकाऱ्यांकडे जी काही जुनी कामं पेंडिंग आहेत, मग कोणाची वैयक्तिक बिलं असतील, वेतनाच्या संदर्भात असतील, वैयक्तिक मान्यता असतील, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न असतील, संस्थांचे काही प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न 1 to 1 समोरासमोर घेऊन सर्व त्यांचा स्टाफ, दोन्ही अधिकारी, शिक्षण अधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्या समवेत चर्चा करून 10 दिवसाच्या आतमध्ये सर्वच्या सर्व प्रश्न सोडवण्याची त्यांनी मला शाश्वती दिली, आश्वासन दिलं आहे आणि त्याचा पाठपुरावा मी सातत्याने करत राहीन। याच दरम्यान आपली ही सिंधुदुर्ग जिल्ह्याची बँक आहे, आदरणीय अध्यक्ष साहेब या ठिकाणी आहेत, सगळी संचालक मंडळ आहे, याही सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बँकेला भेट देण्याचा योग अचानक मला आलेला आहे। एक सुसज्ज चांगली बँक जिथे चांगल्या प्रकारचं वातावरण आहे, चांगलं टर्नओव्हर आहे, चांगलं कार्य या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकांसाठी ही बँक देते, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यासाठी आणि त्या बँकेला भेट देण्याचा योग मला या ठिकाणी आला आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षकांचे, विद्यार्थ्यांचे, मुख्याध्यापकांचे, शिक्षकांचे आणि संस्थांचे जे काही प्रश्न असतील ते वर्षभराच्या आतमध्ये मला पूर्णपणे सोडवायचे आहेत। या जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय नामदार दीपकभाई केसरकर हे शिक्षण मंत्री आहेत। अनेक अडचणी आहेत ते त्यांच्यापर्यंतही पोहोचून सोडवण्याचा माझा पूर्ण प्रयत्न आहे। पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांचीही रात्री माझी फोनवर चर्चा झाली, तेही शिक्षकांची, शाळांचे प्रश्न काय असतील तर त्यांच्यापर्यंतही त्यांनी मला डिस्कस करायला सांगितलेलं आहे आणि ते सुटतील। राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सातत्याने शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या चांगल्या कार्यासाठी प्रयत्न करत असतात। विविध योजना कशा विद्यार्थ्यांसाठी येतील, शिक्षकांसाठीही दिली, अर्थसंकल्पीय अधिवेशनात आपण पाहिलं आहे। आणि हा जो विभाग आहे हा डोंगरी आहे, सागरी आहे, या विभागातली पटसंख्या विद्यार्थ्यांची कमी होत चालली दिवसेंदिवस, त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करणं याकरता शिक्षण मंत्र्यांशी आमचे प्रयत्न सुरू आहेत। आणि निश्चितपणे हे प्रश्न सर्वजण या ठिकाणी नितेशजी राणे आमचे आमदार आहेत, नारायणजी राणे साहेब केंद्रीय मंत्री आहेत, हे सर्वांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही निश्चितपणे या विभागातील सर्व शिक्षकांना न्याय देण्याचं काम मी करणार आहोत। तिन्ही प्रश्न, आता अनुदानाचा जो प्रश्न होता अनेक दिवसापासून प्रलंबित होता, हा ऐतिहासिक निर्णय माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांनी घेतला आहे। त्याबद्दल मी शासनाचं अभिनंदन केलं आहे आणि त्याकरता मी स्वतः आंदोलन केलं। 250पेक्षा जास्त आंदोलनात मी सहभागी होतो आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितले की रात्री 1:30 वाजता मी त्यांच्याकडे गेलो आणि आदरणीय शिक्षण मंत्र्यांना फोन केला आणि ते त्यांनी ऑफ द वे जाऊन मंत्रिमंडळाच्या बैठकीत विषय नसताना पण आंदोलन मंजूर केलं। ते आता शिक्षकांच्या खात्यावर येते, तो विषय सुटला आहे। पेन्शनचा विषयसुद्धा माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा चालू आहे, निश्चितपणे तो सुटेल। आणि अनेक काही प्रश्न आहेत, खास करून मी पटसंख्येचा विषय जो बोलला आहे, शिक्षण मंत्र्यांशी माझी चर्चा झाली आहे। RTEच्या निकषामध्ये पटसंख्येचे निकष दिले आहेत, तर तो एक कायदा होता, त्या निकषामध्ये काय बदल करता येईल का, नवीन शैक्षणिक धोरण आता येत आहे, त्या धोरणाने नवीन काय करता येईल का विद्यार्थ्यांसाठी, हाही प्रयत्न त्या ठिकाणी राहील आणि शासन खूप चांगलं काम करतं। एवढा शिक्षकांसाठीच्या म्हणजे शिक्षण सेवकांच्या मानधनात वाढ, अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये वाढ, तासिका शिक्षकांच्या मानधनामध्ये वाढ, सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना गणवेश, अशा अनेक योजना शासनाने दिल्या आहेत
आणि जे जे प्रश्न येतील ते निश्चित त्या ठिकाणी एक आमदार म्हणून या विभागाचा आमदार म्हणून पुढाकार घेऊन ते सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि या विभागाची गुणवत्ता नेहमीच पुढे आहे. कोकण नेहमीच महाराष्ट्रामध्ये गुणवत्तेच्या बाबतीत पुढे राहिलेलं आहे. या ठिकाणचं विभागीय कार्यालय जे उपसंचालक कार्यालय ते पण या विभागात व्हावं याकरताही माझा प्रयत्न असेल. अन्यही कार्यालय जी अन्य ठिकाणी असतील ती रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी व्हावीत याकरताही माझा प्रयत्न असेल. आत्तापर्यंत तर संस्थांनी माझ्याकडे काही अशा केसेस दिलेले नाहीत, पण मी त्यांच्या सगळ्यांच्या भेटी घेणार आहे. मी रावणे साहेबांना सांगितलं की आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या संस्थाचालकांची पण एक मिटिंग घेऊ. शिक्षकांच्या होतील, शिक्षकेतर कर्मचारी होतील, संस्थेचे काही प्रश्न आहेत ते पण माझ्यापर्यंत आलेच. कोणकोणते आहेत त्या मी बघेन आणि त्यानुसार त्याच्यामध्ये सोल्युशन काढा म्हणून जिथे लागेल, मग जिल्हा परिषद असेल, उपसंचालक कार्यालय असेल, संचालक कार्यालय असेल किंवा मंत्रालय असेल, तिथे मी आमदार म्हणून या सगळ्या गोष्टी सोडण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.